ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप झालाय। अजित पवार यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिला असून समर्थक आमदारांसह अजित पवार यांनी आज राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे। राजकीय भूकंप नाही, या गोष्टी घडणारच होत्या। राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद जाण्याची ही सुरुवात झाली आहे। शिंदे फार काळ मुख्यमंत्री पदावर राहणार नाहीत। लवकरच महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री मिळेल असा दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज राजकीय घडामोडीवर प्रसार माध्यमांशी बोलताना केलाय। शिर्डी साईबाबांच्या ह्यातीपासून सुरू झालेल्या 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे। पहाटे काकड आरती आणि ग्रंथ मिरवणुकीने उत्सवाला प्रारंभ झाला असून राज्यभरातून अनेक पालख्या शिर्डीत दाखल झाल्या आहेत। न्हावेली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार 1 तास राष्ट्रवादीसाठी हा उपक्रम संपन्न झाला। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणे, पक्षाची विचारधारणा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणे व कार्यकर्त्यांच्या संवादातून परिसराच्या विकासासाठी नाविन्यपूर्ण कल्पनांचा शोध घेणे असे उपक्रम 1 तास राष्ट्रवादी या कार्यक्रमातून राबवले जातात, अशी माहिती कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी दिली। महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप झालाय। यावर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे। त्यांनी ट्विट करत राष्ट्रवादीमधील फुटीवर भाष्य केले। राज ठाकरे ट्विटमध्ये म्हणाले की आज महाराष्ट्राचा सिंहासन सिनेमातील शेवटचा दृश्यातील दिगू टिप्पणी झालाय। उद्धव ठाकरेंचं ओझं शरद पवारांना उतरवायचं होतं। अजित पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशी घोषणाबाजी करीत कणकवली राष्ट्रवादीचे नेते तथा माजी नगरसेवक अभिद नाईक यांच्यासह राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष सादर केलाय। राज्यातील शिंदे फडणवीस सरकारमध्ये राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आमदार सामील झालेत। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।